उत्तर कोरियानं युद्धामध्ये उतरण्याची तयारी दर्शवल्याची चर्चा आहे। कारण उत्तर कोरियाकडून मिसाईलचा मारा केला जातोय। उत्तर कोरियाकडूनही शक्ती प्रदर्शन केले जात आहे। 10 बॅलिस्टिक मिसाईल्स डागल्याचा दावा करण्यात आलाय। जपानच्या पीएमओ आणि दक्षिण कोरियानं ही माहिती दिलेली आहे। समुद्रात बॅलिस्टिक मिसाईल्स डागल्याचा हा दावा केला गेलेला आहे। त्यामुळे या युद्धामध्ये उत्तर कोरियाही उतरतंय का अशी चर्चा होतीये। कारण उत्तर कोरियाकडून मिसाईलचा मारा केला जातोय। उत्तर कोरियाकडूनही शक्ती प्रदर्शन केले जात आहे। 10 बॅलिस्टिक मिसाईल्स डागले गेलेत असा दावा जपानच्या पीएमओ आणि दक्षिण कोरियानं केलेला आहे। तर संपूर्ण युद्धामध्ये उत्तर कोरियाची भूमिका काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि याच दरम्यान उत्तर कोरिया संदर्भात हा मोठा दावा जपानच्या पीएमओ आणि दक्षिण कोरियाने केलेला आहे।